नमस्कार मित्रांनो, माझं नाव जफर बोकरे आहे. मी इस्लामपुरातील नामांकित शोरूम साई शेअर्समध्ये आज सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून उपस्थित आहे. आमच्याकडे सर्व नामांकित कंपनीचे मोबाईल तसेच आयफोन, सॅमसंग, विवो, रेडमी, ओप्पो, वन प्लस, रिअलमी इत्यादी योग्य दरात उपलब्ध आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे सर्व नामांकित कंपनीचे टीव्ही, होम थिएटर, साऊंड बार, स्प्लिट एसी कंपनीचे रेफ्रिजरेटर, सिंगल डोर आणि डबल डोर इत्यादी व्हरायटीमध्ये उपलब्ध आहे. आणखी आपल्याकडे सर्व नामांकित कंपनीचे वॉशिंग मशीन उपलब्ध आहेत, फ्रंट लोड आणि टॉप लोड मध्ये. अशा नामांकित कंपन्यांच्या असंख्य वस्तू आणि असंख्य व्हरायटीज फक्त एकच छताखाली, तेही फक्त आणि फक्त साई सेल्स मध्ये एकदा अवश्य भेट.